हाय फ्रेंड्स, तुम्ही बघता संसारिका फूड चॅनल आणि आज आपण एक पारंपरिक तोंडी लावणं बघणार आहोत, ते म्हणजे डांगर। खूपच चविष्ट लागतं, पौष्टिक आहे। नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। चला तर मग सुरू करूया। इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत उडीद डाळ। तुम्ही बघू शकता ती मी सालासकट घेतली आहे आणि ती मी साधारणतः 2 ते 3 चमचे घेतली आहे। फार जास्त घ्यायची गरज नाही, अगदी 2 ते 3 चमचेच घ्यायची आहे आणि ती कमी गॅसवर खमंग अशी भाजून घ्यायची आहे, कारण आपण ती शिजवणार नाही, ती तशीच आपण यूज करणार आहोत, म्हणून ती खमंग अशी भाजून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता डाळ आपली छान लालसर अशी झाली आहे आणि खमंग वास सुद्धा छान यायला लागला आहे। आता आपण ती काढून घेऊया आणि ती थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत। मिक्सरमध्ये टाकल्यानंतर आपण ती थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता आपली डाळ वाटून रेडी आहे आणि थोडीशी जाडसर ती मी वाटून घेतली आहे। इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरून घेतलेला कांदा। हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता। आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरून घेतलेला टोमॅटो। टोमॅटो तुम्ही अवॉइड केला तरी चालेल, कारण पारंपरिक तोंडी लावण्यामध्ये टोमॅटो नसतो। आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि आपण वाटून घेतलेली डाळ। त्यानंतर आपण त्यामध्ये दही टाकणार आहोत। चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी साखर। आता आपण इथे छोटीशी फोडणी बनवून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे 1 चमचाभर तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता। यामध्ये तुम्ही हिरवी मिरची सुद्धा बारीक चिरून घालू शकता। बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे आणि तो छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण अगदी थोडासा हिंग त्यामध्ये टाकलेला आहे। आपली फोडणी रेडी झाली आहे। ती फोडणी आता आपण मिश्रणावर टाकून घेऊया। यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचे बारीक तुकडे कापून सुद्धा टाकू शकता। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी आपण हे तसंच ठेवून देणार आहोत। दह्याचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता। आता आपण हे मिक्स करून 10 ते 15 मिनिटांसाठी तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपण टाकलेली डाळ ही छान भिजेल। पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं पारंपरिक डांगर रेडी झालं आहे। हे छान मिक्स करून घेऊया आणि सर्व करूया। खूपच टेस्टी आहे। या उन्हाळ्यामध्ये नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।